जवळपास ब्रह्मावती माता खाडी या टीमच्या कॅप्टन की आम्ही 80 पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू. एजेच्या अगेन्स्ट आम्हाला खेळायचं आहे. त्यानुसार सर नक्कीच एजेच्या कॅप्टनने देखील हेच म्हटलं की आमच्यामधलं देखील आम्ही बेस्ट बॉलर यूज करणार मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये. आणि तो बॉलर या ठिकाणी यूज केला जातोय. गोलंदाज परिमल परमगिल हा गोलंदाज आपण पाहतोय. कोण जाणार पुढे, एजे की खारडी? मॅच रफ अँड टफ होईल. पहिला चेंडू पुल करायचा होता. प्रॉमिसिंग स्टोक तर पाहायला मिळत नाही. बॅटच्या वरच्या पट्ट्यावर चेंडू आदळला गेला, मात्र शतरक्षक त्या ठिकाणी कोणताही नव्हता. चेंडू निघून जातोय 4 धावांसाठी. पहिल्या चेंडूवर येतोय हा पहिला चौकार. हिमालय चांगली सुरुवात. चौकारानं मात्र आपलं अकाउंट ओपन केलं. बॅटर त्या ठिकाणी आहे निखिल पाटील. शॉर्ट ऑन पुलचा आपण फटका पाहिला. लॉंग लेग पूर्णतः रिकामी होता आणि जवळपास तो अप्रतिम फटका. पहिल्या चेंडूवर चौकार. एक चांगली स्टार्ट, चांगली सुरुवात. टीम कॅप्टननं म्हटलं की मॅक्झिमम 20 जावा मॅन्डेटरी पॉवर प्ले मध्ये काढण्याचा प्रयत्न करू आणि तो कदाचित प्रयत्न सुरू आहे. यावेळेस पुन्हा एकदा जागा बनवली होती. ऑफस्टिकच्या बराचसा बाहेर शफल झाला होता बॅटर. हाफ टॅकलचा चेंडू हा देखील होता, मात्र व्यवस्थित पॅट आणि बॉलचं करेक्शन झालं नाही आणि त्या नक्कीच हा चेंडू देखील फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर निश्चित जाऊ शकला असता. आज या गोलंदाजाविषयी जर या दुसऱ्या मॅच विषयी जर म्हणायचं गेलं परमगिल विषयी, तर तो स्पेल पाहायला मिळत नाही परमगिल यांचा. आतापर्यंत 2 चेंडू परमगिलनं जे हाताळलेले आहेत हे दोन्ही चेंडू हाफ ट्रॅकर होते. कारण परमगिल म्हटलं तर एक लेफ्ट हॅम गोलंदाज आहे, डावकुऱ्याचा गोलंदाज आहे आणि चेंडू बाहेर काढण्यामध्ये नेहमी आपण या गोलंदाजाला पाहिलेला आहे. इथून मात्र आपण पाहतोय तर जवळजवळ आपण शॉर्ट बॉल पाहतोय परमगिल यांचे. क्या बात आहे, अप्रतिम चेंडू. हा चेंडू का सोडून दिला? कदाचित असं वाटलं होतं की मी ऑप्टिक वर माझा स्टँड आहे आणि कदाचित हा व्हाईट लाईन सोडून चेंडू जातो. या कारणास्तव कुठल्याही प्रकारचं मुवमेंट बॅटरनं केलं नाही, प्रामाणिकपणे या चेंडूला सोडून देण्याचं काम केलं. ही लाईन आहे, ही लाईन आहे परमगिल यांची. मात्र ती लाईन 2 चेंडू मध्ये कुठेतरी परमगिल विसरला होता. त्यावेळेस पुन्हा एकदा हा चेंडू ऑफ साईडला हवेत खेळला जातोय. नोचा इशारा पंचांकडून दिला जातोय. चेंडू अतिशय सुंदर होता. कुठेतरी नक्कीच ओ स्टेपिंगच्या माध्यमातून पंच या ठिकाणी नो घोषित करत आहेत. हा झेल देखील अप्रतिम पकडला होता ऋतिकनं, मात्र एक नशिबाची साथ जे कुठेतरी नशीब चमकते बॅटरच. हा पुढचा चेंडू असेल फ्री हिट. धावा झाले आहेत त्या 7. ब्रह्मावती खारडी आणि एका साईडला एजे स्पोर्ट्स अजिंक्य स्पोर्ट्स जुचंद्र पंच अशोक राऊत आणि अमोल वेतुस्कर या मॅच साठी. श्याम पाटील नक्कीच काहीस कान मंत्र देत आहेत, कारण ज्याप्रमाणे जी गोलंदाजी परमगिलनं केलेली आहे या ओव्हरऑल कालचा दिवस आणि आजचा दिवस आपण जो पाहिला आहे त्यानुसारच नक्कीच कुठेतरी थोडस मार्गदर्शन देणं गरजेचं आहे. श्याम पाटील ते मार्गदर्शन देत आहेत आणि कुठेतरी नक्कीच ओ स्टेपिंग नो बऱ्याचदा आपण परमगिल यांचा पाहिलेला आहे. फ्री हिटचा चेंडू यावेळेस ब्लॉक हॉल मध्ये हा चेंडू हाताळला होता. संधी होती त्या ठिकाणी रन आउट करण्याची, मात्र व्यवस्थित क्रीज मध्ये आहे बॅटर. पंच स्क्वेअर लेग पंच अमोल वेतोस्कर म्हणतायत. प्रयत्न चांगला, एफर्ट चांगला आणि अक्षरशः मैदानाच्या आतमध्ये जो एन्जॉय केलं, आनंद साजरा केला, मला देखील असं वाटलं की तो विकेट आहे की काय, मात्र नाहीये. अमोल वेतस्कर म्हणतात नाहीये, क्रीज मध्ये व्यवस्थित उभा आहे बॅटर. धाव संख्या 7. जबरदस्त हा चेंडू होता, ब्लॉक हॉलचा चेंडू आपण हा पाहिला.
परमगिल यांचा प्रत्येक चेंडूवर चर्चा करतात पहा श्याम पाडीलकर. इथून कुठेतरी आपल्याला नक्कीच बक्षीस पात्र फेरी खेळायची आहे आणि ही मॅच जिंकणं आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. मात्र खार्डे संघ देखील हा विचार करतोय की आम्हाला देखील बक्षीस पात्र फेरी खेळायची आहे. आम्ही देखील लांबून आलेलो आहोत आणि आम्ही देखील ज्याप्रमाणे ज्या 64 धावा आम्ही चेस केल्या त्यानुसार आमच्यामध्ये देखील इथे धमक आहे. मस्त असतो काय फटका तर चांगला आहे मात्र त्या ठिकाणी कुठलाही शतरक्षक नाहीये. लॉंग लेग बाउंड्री लाईन पूर्णतः रिकामी होती. चेंडू थोडस डायव्हर्ट झाला आउटफील्ड कदाचित त्या ठिकाणी थोडीशी खराब असेल. या कारणास्तव चेंडू निघून बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला नाहीये. कुठेतरी चेंडू तिथे अडला गेला. दोन धावा या पलून काढल्या गेल्या. धावा झालेत फलकावर त्या 9. षटक क्रमांक पहिलं सुरू आहे. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं हे षटक आणि धावा झाल्या आहेत त्या 9 धावा. अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र वर्सेस आपण पाहतोय ब्रह्मावती माता खार्डी उपउपांत फेरीतील हा सामना. क्या बाद आहे अपील पिचिंग जर आपण पाहिली तर आउटसाइड ऑफ स्टंप पंच नक्की दर्शवित आहेत. लेग बायचा इशारा पंचांच्या माध्यमातून एंड ऑफ द ओव्हर नंबर 1. पहिले षटक या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. धावसंख्या झाली आहे ती 10. जवळजवळ आपण विचार केला तर एक चेंडू एक्स्ट्रा हाताळला होता. एक आपण परमगिल यांच्या गोलंदाजीचं आपण विश्लेषण केलं तर मला वाटतं एक चेंडू नो हाताळला होता परमगिल यानं. मात्र खरोखरच कुठेतरी यशस्वी रक्षक श्याम पाडील पुढे आले. प्रत्येक चेंडूवर मार्गदर्शन देत राहिले परमगिल यांना आणि त्यानुसार मात्र परमगिल गोलंदाजी करत राहिला. सुरुवात नक्कीच दोन चेंडू जे हाताळले होते जवळपास गुडलेवरून चेंडू चांगल्या प्रकारे बाउन्स करण्यामध्ये कामयाब ठरले होते परमगिल. मात्र बॅटर सफल होऊन ज्याप्रमाणे जो शॉर्ट चेंडू खेळला गेला लॉंग लेगच्या दिशेने तो चौकाराला त्यानंतर मात्र श्याम पाडील थोडेसे नक्कीच त्या ठिकाणी पुढे आले आणि गोलंदाजाला थोडंसं मार्गदर्शन दिलं की कुठल्या प्रकारे तुला गोलंदाजी करायची आहे. पुन्हा एकदा एसटीच्या मागे श्याम पाडील गोलंदाजी तोही कौशिक पेटनेम बिट्टू. इनफील्ड मध्ये आपण पाहताय फ्लाइंग स्लीप त्यानंतर आपण पॉइंट एक्स्ट्रा कवर शॉट मध्ये आपण पाहतोय मिड ऑन मिड ऑफ वाईडिश मिड ऑन आपण पाहतोय. त्यानंतर आपण डीप स्क्वेअर लेग आणि एक फॉरवर्ड स्क्वेअर लेग डीप मध्ये. यावेळेस ऑन साइडला मिड ऑन रिजन मध्ये फील्ड असते आहे. डायरेक्ट हिट झाला असतं तर नक्कीच अडचणी वाढल्या असत्या. मात्र प्रयत्न चांगला होता. शतरक्षण चांगलं केलं गेलं. धावसंख्या 11. आतापर्यंत ज्या 64 धावेचा पाठला करताना जो खार्डी संघानं परफॉर्मन्स दाखवला होता जी बॅटिंग केली होती त्यानुसार नक्कीच एजेसच्या अगेन्स्ट इथे मात्र खेळताना थोडासा कुठेतरी मात्र कमी आहे. कट करतोय पॉइंट रिझर्व मध्ये शतरक्षक त्या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर गोलंदाजी क्या बाद आहे. कारण इथे एक आपण म्हणू शकतोय की यष्टीच्या मागचे जे इशारे असतात ना यष्टीरक्षकाचे ते गोलंदाजासाठी खूप महत्वाचे असं लक्षात ठेवा. कारण ते इशारे भरपूर काही सांगून जातो गोलंदाजाला की तुला कशा प्रकारे चेंडू टाकायचा आहे. त्यामध्ये इशारो की भाषा यावेळेस समोर येते. हा चेंडू देखील अप्रतिम होता. हा देखील चेंडू जवळपास फ्लाईट तर होती मात्र थोडासा चेंडू हा स्लोरम टाकला गेला होता. चेंडू आदळला गेला तो पॅडवर. पिचिंग जर आपण पाहिलं आउटसाईड ऑफस्टम हा चेंडू पिच झाला होता. पण नॉट आउट म्हणतात लेग बायचा इशारा. एक धाव 13 धावा. षटक क्रमांक आपण दुसरा पाहतोय. 5 ओव्हरची मॅच. क्या बाद आहे. त्याच टप्प्यावर त्याच लाईनने आणि त्याच लेदनं गोलंदाजी क्या बाद आहे बिट्टू. म्हणजे एक प्रकारे म्हणायचं गेलं तर जो समोरचा फलंदाज आहे जो समोरचा बॅटर्स ज्याप्रमाणे खेळतोय त्याप्रमाणे ते चेंडू कौशिक टाकतो. पुन्हा एकदा ब्लॉक होल क्या बाद आहे. आणखीन एक ब्लॉक होल चेंडू सिंगल क्लिक पुन्हा केला. शतरक्षण येईपर्यंत दुसऱ्याचा कॉल केला जातोय आणि या 2 धावा. कल्पेश मात्र वेगाने आले होते आणि जवळपास तो भला मोठा गॅप ती भली मोठी एरिया कापली या चेंडूला फील्ड करण्यासाठी कल्पेश मात्र यानं. तत्पूर्वी मात्र या 2 धावा धावसंख्या झाली आहे ती म्हणजेच 15. षटक क्रमांक दुसरा आणि या दुसऱ्या षटकातील हा असेल अंतिम चेंडू शेवटचा चेंडू असेल.
जिंके स्पोर्ट्स इची आणि एका साईडला आपण खार्डी ब्लॅक अँड गोल्ड. आमच्या साथी समालोचक अक्षय साडमनं म्हटलं की ब्लॅक अँड गोल्ड आणि हा कदाचित लकी कलर असू शकेल त्या टीमचा. फुल टॉस ऑन साईडला चांगला फटका आपण पाहतोय फॉरवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये डीपला प्रोडक्शनला आहे त्या ठिकाणी कल्पेश मात्रे नॉन स्ट्राइक एंडला थ्रो. यावेळेस या शेवटच्या चेंडूवर येत आहे ती एक धाव. एंड ऑफ द ओव्हर नंबर टू. दोन षटकांचा खेळ पूर्ण होतोय. धाव संख्या फलकावर आपण पाहतोय 16 धावा. आज हिमालय पाटील लव्ह सॉन्ग का लावत आहेत कारण आजचा दिवस हिमालय पाटील यांच्यासाठी खूप लकी दिवस आहे. कारण आजच्या दिवशी हिमालय पाटील यांना त्यांची सौभाग्यवती सापडली होती तो आजचा दिवस आहे. त्यामुळे हिमालय पाटील लव्ह सॉन्ग वाजवत आहेत. थँक्यू हिमालय. धाव संख्या आहे ती म्हणजेच 16. वैभव भोईर कुठे असाल तर प्लीज आपण मुख्य VIP डायसवर यायचं आहे. वैभव भोईर कट्टर शिवसैनिक प्लीज आपण या व्यासपीठावर या. कट करण्याचा प्रयत्न क्या बात आहे. वेल डन. जबरदस्त गोलंदाजी. लाईन्थ ऑफ लेंथ अतिशय सुंदर. बॅक टू बॅक आपण पाहताय तर हा आणखी एक चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. परम गेल आपल्या स्पेल मधील दुसरं आणि सांघिक तिसरं षटक. वेगवान गोलंदाज आहे त्यासाठी त्या गोलंदाजाला म्हटलं जातं पंजाब एक्सप्रेस. यावेळेस चेंडू हवेत आहे. स्ट्रगल करतोय फ्लाइंग स्लिपचा शतरक्षक. सिंगल इथे मिळेल. इथून खाडे संघाला विचार करावा लागेल कारण ज्याप्रमाणे आपण जी सरासरी मेंटेन ठेवलेली आहे दोन षटकांचा सामना पूर्ण झाला आहे आणि जवळ 16 धावा म्हणजे 8 सरासरी जी आपण मेंटेन ठेवलेली आहे ही सरासरी शेवटच्या क्षणापर्यंत ठेवली म्हणजे 5व्या ओव्हर पर्यंत जर तुम्ही ठेवली तर 40 आकडा. मात्र इथे तुम्हाला 40 पडीकडे जायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं की आम्हाला एजेच्या अगेन्स्ट 80 धावात 80 नको तर मॅक्झिमम 60 घरामध्ये जावं लागेल तुम्हाला. यावेळेस आउटसाइड लेग स्टंप लाईन सोडतोय. परमगिल यांच्या आपण देहबोली जर पाहिली तर अक्षरशः दोन्ही हात हे डोक्यावर गेले होते कारण कुठेतरी तो चेंडू थोडासा कट होणं गरजेचं होतं. मात्र तो चेंडू कट झाला नाही तर चेंडू सरळ निघून गेला. व्हाईटचा इशारा पंचांचा. धावा आहेत त्या 18 आणि आतापर्यंत एकही विकेट नाहीये. हा एक प्लस पॉइंट आहे खाडे संघाचा की आतापर्यंत नंबर 3 षटक सुरू आहे विकेट एकही नाहीये. ऑन साइडला बॉडीला टर्न करून स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडूला खेळतोय शतरक्षण. त्या ठिकाणी थोडस खराब फेक येईपर्यंत 2 धावा. इथे तुम्ही काही मिली सेकंद उशीर जरी लावला ना चेंडूला उचलण्यासाठी तर ज्याप्रमाणे रनिंग बिटवीन द विकेट म्हणजे जो रनवे आहे या दोन्ही बॅटरचा तो भरपूर फास्ट आहे जे क्विकली लगेचच या 2 धावा या ठिकाणी कंप्लीट होत आहेत. धाव संख्या 20. ऑन साइडला पुन्हा एकदा अतिशय सुंदर फटका. जबरदस्त एफर्ट जबरदस्त प्रयत्न चेंडूला अडवण्यासाठी केला होता मात्र चेंडू थांबत नाहीये. निघून जातोय 4 धावांसाठी चौकार. धाव संख्या 24 आणि
जबरदस्त बॅटिंग भावेश पाटील आणि निखिल पाटील ही जोडी आपण पाहतो. मग अशा आपण पायगाव संघाची पार्टनरशिप पाहिली साठाच्या पलीकडे, आणि या पार्टनरशिपचा आपण विचार केला तर आतापर्यंत 24 धावेची पार्टनरशिप बिल्ड होताना या ठिकाणी पहिल्या विकेटसाठी. स्टेट बॅटनं फटका यावेळेस डीप लॉंग ऑनच्या दिशेने, चंडू हवेत आहे, शतरक्षक त्या ठिकाणी होता, हा झेल होऊ शकला असता, मात्र त्या ठिकाणी झेल तर ड्रॉप होतोय, मात्र धावा या ठिकाणी मोजावे लागतील त्या 3. हा कॅच होता, कुठेतरी कॉल करणं गरजेचं होतं, कारण चेंडूवर तर नक्कीच लक्ष होतं, मात्र चेंडूच्या खाली शत्ररक्षक आहे हे कदाचित विसरला होता तो, म्हणजे देवा. आणि हा बरोबर झेलच्या खाली त्या ठिकाणी शत्ररक्षक होता रवी डवले. कदाचित हा कॅच रवी डवले याने घेऊ देखील शकला असता, मात्र देवामध्ये आला. इथे कॉल जर केला असता तर कदाचित हा कॅच होऊ शकला असता. शेवटी चुका होत राहतात, शेवटी क्रिकेट आहे. इन साइड आउट चा फटका, इनफील्डच्या वरून एक्स्ट्रा कव्हरच्या वरून हा फटका, पंचांचा नोचा इशारा येतोय, 2-3 आणि हा येतोय चौकार, 4 धावा. प्रयत्न करतोय परमगिल. ओ स्टेपिंग म्हणजे जवळजवळ कालचा आणि आजचा दिवस जर पाहिला तर माझ्या मते जवळपास 5 ते 6 चेंडू ओ स्टेपिंगच्या माध्यमातून नो करार नक्कीच पंचांनी दिले असतील, कारण कुठेतरी या गोष्टीकडे परमगिलला लक्ष द्यावं लागेल, कारण नक्कीच चांगली गोलंदाजी आहे, चांगला पेस आहे, चांगला चेंडू कट होतोय, ब्लॉकरच्या चेंडू देखील अतिशय सुंदररित्या हाताळतोय परमगिल. डान्सिंग विथ द पिच, फुटवर्कचा वापर, फ्रंट लाईन चेंडूला ड्राईव्ह केलं गेलं. इथे इथे संध्या आहे, चांगला थ्रो केला होता नॉन स्ट्राईक एंडला, आणि हा जर चेंडू परमगिल यानं जर कलेक्ट केला असता तर नक्कीच रनआउटच्या स्वरूपात विकेट त्या ठिकाणी प्राप्त करता आली असती एजेला, मात्र त्या ठिकाणी मिळत आहेत त्या 2 धावा. धावसंख्या होते ती म्हणजेच 34, 3 षटकांचा खेळ या ठिकाणी पूर्ण होतोय, एका चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय ब्रह्मावती माता खाडीचा संघ. एकही विकेट नाहीये 34 धाव फळकावर, शेवटचे चेंडू शिल्लक आहेत ते 12. हिमालय वैभव भुईर कुठे असाल तर प्लीज विनंती करतो की आपण आमच्या मुख्य व्हीआयपी डाईसवर येऊन आसनस्थ व्हा. परमगिल यांचे 2 स्पेल आपण पाहिले, 2 स्पेल मध्ये परमगिल नक्कीच थोडासा महागडा या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण परमगिल याने 2 स्पेल मध्ये धावा खर्च केले आहेत त्या 28 धावा. आतापर्यंत जर आपण परमगिल यांचे स्पेल पाहिले म्हणजे कालच्या दिवसापासून तर आतापर्यंत पहिल्या मॅच पर्यंत चांगली गोलंदाजी, म्हणजे 4 धावेचं षटक देखील आपण परमगिल यांचं पाहिले, 7 धावेचं, 8 धावेचं षटक देखील आपण परमगिल यांचं पाहिलं होतं. मात्र या मॅचमध्ये म्हणजेच या खार्डीच्या या मॅचमध्ये खार्डीच्या अगेन्स्ट परमगिल थोडासा महागडा, 28 धावेचं 2 स्पेल परमगिल यांचे पाहिले आपण. कौशिकनं धावा दिल्या त्या 6, धावसंख्या झालेल्या आहेत ती म्हणजेच 34 आणि 4th षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर मिस्टर देवा. प्लस पॉइंट, एकही विकेट नाहीये, त्याच्यामुळे नक्कीच कुठेतरी फ्री माइंड न क्रिकेट पाहायला मिळेल. पहिला चेंडू यावेळेस फ्लिक करतोय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये, शत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, आणि यावेळेस ही पहिली विकेट ब्रह्मावती खार्डी या टीमची. मिस्टर भावेश बॅक टू द पॅव्हिलियन.
निखिल बाट झाला, माफ करा थोडीशी मिस्टेक झाली होती या ठिकाणी. आम्ही भावेदचा उल्लेख केला होता स्कोरिंग कडून थोडंसं नसतीचा मिस्टेक झाली होती या ठिकाणी, ती दुरुस्ती केली जात आहे चुकी. तर निखिल हा बाद होतोय. धावसंख्या झालेली आहे ती म्हणजेच 34 धावा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये मिस्टर अतुल. सुरेख चेंडू, हा देखील चेंडू खोलवर टप्प्यात जातो, खोदून काढतोय. वाडीश लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. कल्पेश मात्र चेंडूला फील्ड करतायत. एक धाव या ठिकाणी. नक्कीच या स्पर्धेला आर्थिक सहाय्य आलेलं आहे. एनके एंटरप्राइजेसचे मालक श्री कुणाल पाटील, निखिल पाटील यांच्याकडून 2100 रुपयाचं आर्थिक सहाय्य या स्पर्धेला दिलं गेलेलं आहे. त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद, थँक्यू. कुठे असाल तर प्लीज आमच्या मुख्य अतिथी कक्षामध्ये येऊन आसन असतं वा. बॅटचा टो चेंडू मात्र निघून जातो लेग स्टॉप रिझन मध्ये. चेंडू चांगल्या प्रकारे पायाना अडवला गेला. कपिल आहे त्या ठिकाणी. फक्त सिंगल, चौथ षटक प्रगतीपथावर आहे. मी म्हटलं होतं की कुठेतरी ब्रह्मावती खाडी या टीमला वेग वाढवावा लागेल, कुठेतरी गेअर शिफ्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे येणारे जे काही चेंडू आहे त्याच्यामध्ये आक्रमक खेळ करणं गरजेचं आहे. मोठा फटका खेळावाच लागेल तर एक चांगलं टार्गेट तुम्ही सेट करू शकाल. एजेच्या अगेन्स्ट पुन्हा एकदा प्रॉमिसिंग स्ट्रोक नाहीये. आडव्या बॅटने चेंडूला खेळतो, चेंडू निघून जातोय तो म्हणजेच लॉंग लेगच्या दिशेनं. बिट्टू येतोय त्या ठिकाणी, थ्रो देईपर्यंत 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट. धाव संख्येने 2 पुढे सरकताना पोहोचते 38 या धाव संख्येवर. आणि एजे देखील हा विचार करत असेल की ओव्हरऑल इनिंगचा जर आपण विचार केला, फक्त 2 चौकार आहेत ओव्हरऑल इनिंग मध्ये, म्हणजे जवळपास चौथ षटक हे सुरू आहे. म्हणजे जवळजवळ 2 मोठे फटके आपण 9 चौकार धावून काढला होता. 2 मोठे फटके आपण या इनिंग मध्ये पाहिलेले आहेत. पुन्हा एकदा आडव्या बॅटनं स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडूला खेळतोय. कौशिक बिट्टू त्या ठिकाणी आहे प्रोडक्शनला. थ्रो पहा, पण अचूक थ्रो पाहायला मिळत नाहीये. सिंगल इथे मिळेल. धाव संख्या 39. चेंडू टाकून झालेले आहेत ते 5. इथून प्रयत्न तर सुरू आहेत, मात्र ज्याप्रमाणे तेच तर्रार जी गोलंदाजी एजेची होत आहे त्या गोलंदाजीच्या अगेन्स्ट कुठेतरी नक्कीच ते प्रयत्न थोडेसे फेल जाताना. मिस्टर स्टोक आहे, बिट्टू प्रयत्न करतोय झेडच्या खाली पोहोचण्याचा, मात्र चांगलं शतरक्षण. बनबॉन्स चेंडूला फील्ड केलं बिट्टून. 2 धावा इथे काढल्या गेल्या. एंड ऑफ द ओव्हर नंबर 4. 4 षटकांचा खेळ इथे पूर्ण होतोय आणि 4 षटकांच्या खेळीची अखेरीस धावसंख्या फलकावर झालेली आहे, ती म्हणजे 41. शेवटचे 6 चेंडू. टीम कॅप्टन खार्डे म्हटलं होतं की 80 घरापर्यंत, मी म्हटलं होतं 60. एजेच्या अगेन्स्ट 60 धावा देखील महत्वाचे असतील. इथून ज्याप्रमाणे या दोन्ही संघांचा खेळ आपण या मॅच मध्ये पाहतोय, तर पहिल्या मॅच मध्ये जी बॅटिंग केली होती खार्डे संघानं, म्हणजे ज्या 64 धावा ज्याप्रमाणे चेस केल्या होत्या, सुरुवात नक्की डगमळली होती खार्डे टीमची. त्यानंतर मात्र मिडल ऑर्डरनं जी बॅटिंग केली आणि मिडल ऑर्डरनं जी मॅच जिंकून दिली त्याप्रमाणे ही बॅटिंग एजेच्या अगेन्स्ट झाली नाहीये. धावा झालेल्या आहेत त्या 41 धावा. जर आपण चेन्नईच्या अगेन्स्ट ब्रह्मावती खाडे संघाचा जर आपण बॅटिंग एव्हरेज जर पाहिला, तर नक्कीच निखिलच्या बॅट मधून आपण 10 चेंडू मध्ये 21 धावा पाहिल्या होत्या. त्यानंतर अतुलच्या बॅट मधून आपण जवळपास 8 चेंडू मध्ये 29 धावा पाहिल्या होत्या. ती बॅटिंग पाहायला मिळत नाहीये. प्रयत्न तर सुरू आहेत, मात्र ज्याप्रमाणे गोलंदाजी एजेची होत आहे त्या गोलंदाजीला प्रत्युत्तर मिळत नाहीये. सुरेख चेंडू, पहिला चेंडू थोडासा स्विंग झाला, अप्रतिम चेंडू हाताळला गेला. कुठेतरी ऑफब्रेक पाहायला मिळतोय या चेंडूवर. गोलंदाज त्या ठिकाणी आहे कल्पेश मात्रे. जवळपास आउटसाइड ऑफ स्टंप चेंडूला पिच केलं होतं आणि चेंडू पडल्यानंतर पिच झाल्यानंतर चेंडू थोडासा आत आला. सुपर अप्रतिम कल्पेश. हा चेंडू येते डॉट. 5 चेंडू अजूनही शिल्लक.
स्टेट बॅटेट अक्षरशः साइड स्टिंगच्या बरोबर समोर समालोचन कक्षाच्या दिशेनं हा येतोय षटकार 6 धावा. षटकरण खारडी टीमला केलेला आहे. धाव संख्या 47. यावेळेस ऑन साइडला अतिशय सुरेख फटका खेळला जातोय. लॉंग लेग डीपला आपण पाहतोय कौशिक बेट्टू. वॉर्ड ऑफ फील्ड सुपॉप शतरक्षण, अतिशय जबरदस्त शतरक्षण पाहिलं आपण. नक्कीच हा चौकार जाऊ शकला असता, मात्र कौशिक बेट्टू वॉर्ड ऑफ फिल्डिंग सुपॉप. आत्मारामजी काकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेवटचे 2 चेंडू कल्पेश मादरे धावा फलकावर झालेला आहे, त्या 49 धावा. चांगला फटका आहे हा देखील ऑन साइडला डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये. त्या ठिकाणी शतरक्षक आहे प्रोडक्शनला. चांगला थ्रो, क्या बाद आहे, अचूक थ्रो, वेल थ्रो. 1 धाव, फक्त 1 धाव या चेंडूवर. 50 धावा फलकावर ब्रह्मावती खाडी या टीमची धाव संख्या आहे ती 50. शेवटचा चेंडू असेल कल्पेश मात्रे गोलंदाजी ट्रॅकवर. या इनिंगचा असेल हा शेवटचा चेंडू आणि स्ट्राईक एंडवर आहे बॅटर मिस्टर भावेश. यावेळेस ऑफ साइडला इनफील्डच्या वरून मिड ऑफच्या वरून हा फटका, मात्र चांगलं शतरक्षण. क्या बाद आहे, सिद्धार्थ आहे त्या ठिकाणी. डीप लॉंग ऑन ला होते आणि जवळपास बरीचशी रेंज ती कापली गेली. डीप लॉंग ऑफ ला येऊन तो चेंडू अडवला गेला, मात्र चेंडूची फेक जाईपर्यंत या ठिकाणी कम्प्लीट केल्या गेल्या त्या 3 धावा. शेवटच्या चेंडूवर येत आहे 3 धावा. संघ थांबला गेला. ब्रह्मावती खाडी 5 ओव्हरच्या खेळीच्या अखेरीस 53 या धावसंख्येवर थांबला गेला आणि 54 धावा विजयासाठी एजे या टीमला दिल्या गेलेल्या आहेत. 30 चेंडू 54 धावा अजिंक्य स्पोर्ट्स जुचंद्र या टीम समोर लक्ष दिलं आहे ब्रह्मावती खाडी या टीमनं. या घेऊया आपण छोटासा डीजे ब्रेक, त्यानंतर येऊया या पुढच्या इनिंगच्या दिशेनं. आणि ज्यावेळेस पुढची इनिंग सुरू होईल त्यावेळेस मायक्रोफोन वर इन्व्हाइट करतोय आमचे साधे समालोचक अक्षय साठम यांना. वेलकम बॅक सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात या ठिकाणी आज चॅम्पियन ग्रुप आणि चॅम्पियन ग्रुपच्या माध्यमातून आपण बघतोय 47 फुट जुचंद्र आयोजित श्रद्धांजली चषक 2024. उद्याचा दिवस देखील खास असेल. उद्या साहेब प्रतिष्ठान अंतर्गत 10 संघ आपल्याला पाहायला मिळतील आणि पहिला मॅच राजावली वर्सेस खोपरीपाडा ठीक 9:30 मॅच चालू होईल उद्याला. त्यानंतर बाफाणी बी वर्सेस नवकार स्पोर्ट्स, संकेत 11 चंद्रपाडा वर्सेस भोबतपाडा, हसोबा स्पोर्ट वर्सेस नायरा 11 टिवरी आणि शांते स्पोर्ट्स विरुद्ध CKM अशा प्रकारचा लॉट्स असेल. पहिला मॅच राजावली आणि खोपरीपाडा 9:30 वाजता मॅच चालू होईल उद्याच्या दिवसात.
तर साहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष जे आहेत विपुल पाटील, आपल्या ठीक उद्याला 9:30 वाजता मॅच चालू होईल. सर्व तुमचे जे खेळाडू आहेत, संघ आहेत, त्यांना सूचना करा की उद्या लवकर मॅच समाप्त देखील करायचा आहे, कारण की उद्या एक फायनलिस्ट आपल्याला काढायचा आहे जो सरकार ग्रुपच्या माध्यमातून संघ वरती आलाय, टिवरी स्पोर्ट टिवरी. तो उद्या दोन हात करेल साहेब प्रतिष्ठानमधून येणारा फायनलमध्ये संघ. आणि आज जो जिंकेल तो रविवारी चॅम्पियन विरुद्ध रविवारी फायनलमध्ये येणाऱ्या संघाविरुद्ध दोन हात करेल. दोन प्रकारचा हाप आपण पाहिलाय या स्पर्धेच्या माध्यमातून. जाऊया मॅचच्या दिशेने. मागील मॅचमध्ये अशाच धावसंख्या होत्या आणि अजिंक्य संघाने जवळजवळ मला वाटते कमी चेंडूमध्ये चेस केल्या. ऋतिक असगरचा बोलबाला पाहिला, त्यानंतर रवीची चांगली बॅटिंग, सध्या देवा आणि कुणाल मडके ही जोडी. सुरुवात जर चांगली झाली ना तर शेवट गोड होते, म्हणून कोणताही कितीही मोठं टार्गेट असू दे सुरुवात योग्य होणं गरजेचं आहे, मग ते बॅटिंग असू दे किंवा गोलंदाजी. गोलंदाजाने पॉवर प्ले मध्ये पॉवरफुल गोलंदाजी केली तर मॅच मध्ये बनून राहील. आणि पहिल्या दोन षटक फार महत्वाचे आहेत बॅटिंग करत असताना अजिंक्य संघाला. अजिंक्य स्फोट जुचंद्र वर्सेस आपण बघते ब्रह्मावती स्फोट खारडी. उपस्थित सर्व पाहुण्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. जेटीसी लाईव्ह वरती जे श्रोते जोडले आहेत त्यांचं देखील हार्दिक स्वागत. पहिला बॉल घेऊन येईल बॉलिंग मार्कवरती आपण बघतोय अमोल हा गोलंदाज. देवा एक लेदर बॉल क्रिकेटचा ज्याच्याकडे अनुभव आहे, प्रॉपर क्रिकेटिंग शॉट ज्याच्याकडे आहेत, बॉलच्या मेरिट वरती खेळणारा खेळाडू. पॉवर प्लेचा पहिला बॉल देऊया दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा. अमोल बॉलिंग मार्कवरती सज्ज होतोय. पहिलाच बॉल आडव्या बॅटने खेळला जातोय इन फील्डच्या वरून, यावेळी मात्र मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या मधोमध येतोय चौकार. पुढचा बॉल स्लोवर वन, आतमध्ये वळणारा चेंडू होता, ऑफकटर चेंडू. आणि ही खासियत आहे मिडियम पेसर बॉलर आपण बघतोय, स्लोवर वन चेंडू होता, पिक करता आला नाही. दोन बॉल चार धावा. देवाची बॅटिंग आपण पाहिले, सुरुवातीला रॉकर संघामधून त्याची वर्णी लागली होती, रॉकर संघाच्या माध्यमातून देखील जबरदस्त खेळ त्याचा आपण पाहिला होता. आडव्या बॅटने गॅप मध्ये फटका आहे इन टू द गॅप, नो चान्स फॉर द फिल्डर. येतोय श्रद्धांजली चषक चौकार. इथे जे बसलेत जुचंद्रचे खेळाडू एन्जॉय करतात हे गाणं, त्यांच्या करताच हे गाणं पेश केलं जाते डीजे युवराज हिमालय पाटील यांच्या माध्यमातून. पुढचा बॉल पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, हेलिकॉप्टर फटका त्या पद्धतीने प्रॉमिसिंग झाला नाही, हलकीशी आउटसाइड एज पाहायला मिळाली. आणि इथे एक धाव येते, एका धावेने धावपळक 9 घरामध्ये, 4 बॉल आणि 9 धावा या फलकावरती लगावल्यात. पहिला बॉल चौकार, दुसरा डॉट, तिसरा बॉल चौकार आणि चौथा बॉल एक सिंगल. संदेश पाटील आमचे स्कोरर आहेत, मोये मोये स्कोरर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल. आता प्रत्येक वेळी त्यांच्या नावापुढे मोये मोये लागेल. यावेळी मात्र कुणाल मडकेच्या बॅट मधून मोठा फटका, खेळण्याच्या नादामध्ये फिल्डर आहे, बनून राहील दर्शक, मस्तकाला दस्तक देऊन आउट ऑफ द पार्क. येतोय कुणाल मडकेच्या बॅट मधून सिक्सर. पंधरा धावा 5 बॉल. अजिंक्य संघ आज चांगल्या फॉर्म मध्ये दिसतोय. यावेळी पुन्हा एकदा ब्लाइंड स्ट्रोक, कही पे निगाहे कही पे निशाणा, मात्र पहिल्या ओव्हर मध्ये 15 धावा आल्यात, वेल अँड गुड. आपण बघतोय बिनबाद नाबाद ही सुरुवात, पाठलाग करताना 54 धावेचा. जाऊया पुन्हा एकदा डीजे कडे, येऊया मॅचच्या दिशेने. सुनील बुकादम यांचं या ठिकाणी आगमन होते, त्यांना विनंती केली अतिथी कक्षामध्ये येऊन विराज बनवा. सुनीलजी मुकादम आपलं हार्दिक स्वागत. यस डीजे.
टाइमपास खार्डी संघ या स्पर्धेकरता ज्यांनी ज्यांनी आर्थिक सहकार्य केले त्यांचा आभारी आहोत. त्यांची नावं जसा वेळ मिळेल तसा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. जनार्दनजी म्हात्रे उपजिल्हा प्रमुख यांच्या वतीने 2100 रुपये या स्पर्धेकरता, हरिहरजी पाटील बाफाणे वसई तालुका प्रमुख ज्यांच्या वतीने या स्पर्धेकरता रोख रक्कम 2500 आणि विनोद म्हात्रे विभाग प्रमुख बाफाणे यांच्याकडून रोख रक्कम 3000 रुपये. पुढचा बॉल प्रवीण येतोय बॉलिंग मार्क वरती, जर्सी नंबर 22 15 धावा. पेशाने इंजिनियर आहेत मात्र इथे पहिलाच बॉल, पहिल्या बॉल वरती पहिला वार. भव्य स्वागत केलं जाते गोलंदाजाचा षटकार. तर मॅच मात्र कमी चेंडूमध्ये फिनिश करण्याची क्षमता या खेळाडूमध्ये आहे, म्हणूनच भरपूर टॅलेंट आहे या खेळाडूमध्ये आणि वर्णी त्याची ओपनिंगला लागली जाते अजिंक्य स्पोर्ट जुचेंद्र संघाच्या माध्यमातून. स्लोवर वन चेंडू पिक केलाय, पिकअप शॉट लॉंगेस्ट यूज इट सिक्सर. सहा धावेडे धावपळक पुढे सरकते, 27 धावा, 102 मीटरचा षटकार आपण बघितला देवाच्या बॅट मधून. तिसरा येईल का, तिसरा त्याहून उंच, आणखीन एक गोइंग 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 अँड गॉन यूज इट. लगातार 3 षटकार येत आहेत, 33 धावा फलकावरती आणि हा अप्रोच असायला पाहिजे अजिंक्य संघाच्या माध्यमातून. चौथा येईल का, लोअर फुलटॉस बॉल होता इथे, मात्र काय घडतंय तर चेंडू निघून जातोय सीमारेषी पार, चौकार. पुन्हा एकदा यावेळी मात्र आडव्या बॅटने स्वीप करायचा होता, ज्यावेळी नशीब असेल ना तुमचं त्यावेळी हा कॅच होणारा कॅच मात्र मिस फील्ड होतोय आणि त्याचं कारण आहे नशीब. नशीब हमेशा बहादुरों का साथ देते. इथे दिसते मैदानाच्या आतमध्ये 3 धावेने धावपळक 40 धावा. अजिंक्य संघाचा हा अप्रोच मला आवडला आजच्या दिवसामध्ये, कारण की तुमच्याकडे मोठी फळी आहे आणि जर चांगले बॅटर असतील तर सुरुवातीपासून त्यांना मन मोकळं पद्धतीने क्रिकेट खेळण्याकरता आमंत्रण द्या आणि त्याच पद्धतीची बॅटिंग पाहायला मिळते. देवा मारतोय तर कुणाल मडके का थांबेल आणि कुणाल मडके देखील दाखवून देतोय मी देखील आहे, माझ्यामध्ये क्षमता आहे. आणखीन एक धूमधडाका बिग ब्लास्ट षटकार 46 धावा. चैतन्य येतोय मात्र 8 धावेची गरज. स्वयंभू पायगाव आपला कॅप्टन आमच्यापर्यंत तुम्ही पाठवून ठेवा अगोदरच, मला वाटते जास्तीत जास्त ओव्हरचे मॅचेस पाहायला मिळतील. 8 ओव्हर 10 ओव्हर की 12 हा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. यावेळी स्टेप आउट, मॅच अजून बाकी आहे, पकडले कॅच विकेट डाऊन.
31 धावा 340 चा स्ट्राइक रेट अप्रतिम जोरदार डाल्या देवा करता। 10 बॉल मध्ये 34 एक गेला तर आणखीन एक, म्हणजे इथे यंग टॅलेंट वरती जास्त फोकस आहे। कल्पेश मात्रेला देखील इच्छा होत असेल, मात्र जेवढे बॅटिंग करतील 8 धावा पाहिजे आहेत या अगोदर देखील सांगितले, विकेट गेल्यानंतर धावा तेवढ्याच असतील, पण फक्त संयम ठेवला गरजेचा आहे। मागील मॅच मध्ये षटकारांची चौकारांची आतिषबाजी होती, ते पहिल्याच बॉल वरती कुठेतरी जी मानसिकता दिसते ना ते चित्र स्पष्ट दिसते, दबाव मध्ये आहे खाटी संघ। थँक यू आमचे वॉल बॉय कमिटी मेंबर आहेत, मला वाटतंय नीरज आणि रमेश देखील आहे त्या ठिकाणी, बघा बॉल आणण्याकरता। मॅच आता मात्र होईल फिनिश, खेल खल्लास, ऋतिकच्या बॅट मधून येतोय सिक्सर, मॅच फिनिश। एम एस धोनी कॉपी स्टाईल मध्ये खेल खल्लास।